ऍक्सलरेशन. तर सेंट्रिपेटल ऍक्सलरेशन जे आहे त्याला नाव सेंट्रिपेटल का पडलेलं आहे? सेंट्रिपेटल ऍक्सलरेशन मीन्स द ऍक्सलरेशन विच इज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल. त्या ऍक्सलरेशनची डायरेक्शन कोणीकडे असते? टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल अँड अलॉंग द रेडियस. दॅट्स व्हाय इट इज कॉल्ड द रेडियल ऍक्सलरेशन ऑर सेंट्रिपेटल ऍक्सलरेशन. मित्रांनो, न्यूटन्स सेकंड लॉ काय सांगतोय? न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन, त्याचं मॅथमॅटिकल स्टेटमेंट काय? F इज इक्वल टू ma. आपण लास्ट इयरला बघितलं होतं F इज इक्वल टू काय? ma. F म्हणजे काय? फोर्स. M म्हणजे काय? लॉ सांगतोय आपल्याला. मला सांगा, ज्या ज्या वेळेला ऍक्सलरेशन आहे त्या त्यावेळेला फोर्स असायलाच पाहिजे. सो ऍक्सलरेशन आहे म्हणलं तिथं फोर्स 100% असायलाच पाहिजे. म्हणजे ऍक्सलरेशन आहे तिथं फोर्स असायला पाहिजे. एवढं लक्षात आलं? म्हणजे ज्या ज्या मोशन मध्ये ऍक्सलरेशन आहे तिथे तिथं फोर्स हा असतोच. हे असं न्यूटन्स सेकंड लॉ सांगतो. सो दिस कॉन्सेप्ट दॅट इज न्यूटन्स सेकंड लॉ इज अप्लाइड इन दिस सर्क्युलर मोशन. जर सेंट्रिपेटल ऍक्सलरेशन आहे म्हणल्यावर तिथं 100% फोर्स हा असायलाच पाहिजे. अँड दॅट फोर्स इज कॉल्ड सेंट्रिपेटल फोर्स. त्या फोर्सला काय म्हणतात? सेंट्रिपेटल फोर्स. सो युजिंग दिस रिलेशन F इज इक्वल टू ma. M इज मास. आता समजा एक पार्टिकल आहे. सपोज दिस इज द सर्कल अँड वन पार्टिकल इज परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन इन अँटी-क्लॉकवाइज सेन्स. सपोज r is the radius and this is the particle having mass m. तर त्याचा ऍक्सलरेशन कोणीकडे असणार आहे? टुवर्ड्स द सेंटर, इकडे असणार. आता ऍक्सलरेशन ज्या डायरेक्शन मध्ये आहे त्याच डायरेक्शनला काय असणार आहे? फोर्स असणार आहे. म्हणजे ऍक्सलरेशन इकडे आहे म्हणजे फोर्स पण काय असणार आहे? टुवर्ड्स द सेंटर असणार आहे. दॅट्स व्हाय दिस फोर्स इज कॉल्ड एज द सेंट्रिपेटल फोर्स. तर ए ची व्हॅल्यू आपण यातली कुठलीही टाकू शकता. ए म्हणजे AR म्हणजे रेडियल घेतलेला आहे. AR इज इक्वल टू R ओमेगा स्क्वेअर वापरू शकताय, V स्क्वेअर डिवाइडेड बाय R वापरू शकताय, V ओमेगा वापरू शकताय. तर असे नवीन 3 फॉर्म्युले सेंट्रिपेटल फोर्स साठी तयार होतील. F इज इक्वल टू पहिला फॉर्म्युला वापरू शकतोय R ओमेगा स्क्वेअर. A ची किंमत M पहिल्या मास M R ओमेगा स्क्वेअर. सो दॅट्स द फर्स्ट फॉर्म्युला. नेक्स्ट फॉर्म्युला काय? M आहे तसंच. आता ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. काय ना? M V स्क्वेअर डिवाइडेड बाय R. आणि थर्ड व्हॅल्यू M आहे तसंच आणि ऍक्सलरेशनची तिसरी व्हॅल्यू V ओमेगा. सो दिस आर द this is the formula for a centripetal force and these are the different forms. So this is in terms of omega, this is in terms of linear velocity, this is in terms of both, that is linear velocity as well as angular velocity. So F is equal to m r omega square is equal to mv square upon r is equal to mv omega, and this force is called the centripetal force. हा centripetal force is directed towards the center आहे. Let's see some examples in our day-to-day life. पहिले एक्झाम्पल घेऊया सेंट्रिपेटल फोर्स. Let us consider one string and one object is tied at the end of the string and that string is whirled in the horizontal plane. दोरा घेतला आणि असं हॉरिझॉन्टल प्लेन मध्ये फिरवला तर असं फिरेल का दोरा? तुम्ही फिरवून दाखवू शकते का मला की एक दोरा घेतला आणि त्याला एक दगड बांधला आपण आणि तो फिरत असताना देर इज अ स्लॅक बिटवीन दॅट अलॉंग द लेंथ ऑफ दॅट स्ट्रिंग. असेल का तसं? नाही. दोऱ्यामध्ये असं स्लॅक असेल का? लूज असेल का दोरा? 100% नाही. ज्या ज्या वेळेला आपण फिरवू ना त्या दोऱ्यामध्ये काय असते? देर इज अ टेन्शन. इन मराठी इट इज कॉल्ड एज अ ताण. देर इज अ टेन्शन इन द स्ट्रिंग. दोरा ताणलेला असतो. इन दॅट केस that दगड performs circular motion and for that circular motion the centripetal force is necessary and it is provided by the tension in that string. लक्षात येते? सो सेंट्रिपेटल फोर्स हा आवश्यक आहे. जर सेंट्रिपेटल फोर्स नसेल तर सर्क्युलर मोशन पॉसिबल होणार नाही. एवढं लक्षात घ्या. आता अर्थ इज रिव्हॉल्विंग अराउंड द sun, right?
मग पृथ्वी सूर्याभोवती फिरते. सो अर्थ इज परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन. मग सर्क्युलर मोशन आहे मला 100% तिथं कसला फोर्स असायला पाहिजे? सेंट्रिपेटल फोर्स असायला पाहिजे. आता सेंट्रिपेटल फोर्स म्हणून त्या केसमध्ये कोण काम करते? आता फर्स्ट केस मध्ये काय म्हटलं? दोऱ्यात मध्ये ताण आहे, टेन्शन आहे. टेन्शन ऍक्ट ॲज द सेंट्रिपेटल फोर्स. इन दिस केस ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट्स द सेंट्रिपेटल फोर्स. In between sun and earth there is a force which is called as the gravitational force, and due to that gravitational force that earth is revolving around the sun. So gravitational force acts as the centripetal force. Next you can take the example of the electron. Electron is revolving around the nucleus. Nucleus होती घरा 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 कोण फिरते? इलेक्ट्रॉन फिरत असतो. आणि तो जो इलेक्ट्रॉन आहे तो इलेक्ट्रॉन कसली मोशन परफॉर्म करतोय? सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशन साठी काय आवश्यक आहे? सेंट्रिपेटल फोर्स. मग या केसमध्ये सेंट्रिपेटल फोर्स म्हणून कोण काम करत आहे? फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द निगेटिव्हली चार्ज्ड इलेक्ट्रॉन अँड द पॉझिटिव्हली चार्ज्ड न्यूक्लियस यांच्यामध्ये जो इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आहे, फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, इट ऍक्ट्स द सेंट्रिपेटल फोर्स. अशी भरपूर एक्झाम्पल्स आपल्याला बघता येतील सेंट्रिपेटल फोर्सचे. दिस इज द रिअल फोर्स. सेंट्रिपेटल फोर्स हा रिअल फोर्स आहे. नेक्स्ट आता सेंट्रिपेटल फोर्स झाल्यानंतर आपण आणखीन एक फोर्स बघूया. त्याचं नाव आहे सेंट्रिफ्युगल फोर्स. काय बोललो मी? इट इज सेंट्रिफ्युगल फोर्स. आता सेंट्रिफ्युगल फोर्स आणि सेंट्रिपेटल फोर्स नेमका फरक काय? इन लास्ट लेक्चर्स वी हॅव सीन सर्क्युलर मोशन इज अन ऍक्सेलरेटेड मोशन. ऍक्सेलरेटेड मोशन आहे. सर्क्युलर मोशन इज ऍक्सेलरेटेड मोशन. आणि जर ते ऍक्सेलरेटेड मोशन असेल तर इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स असते का नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स असते? ज्या वेळेला आपण बघितलं ऍक्सेलरेटेड मोशन म्हणजे नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. आणि नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये कसले फोर्सेस असतात? स्युडो फोर्सेस. कसले? स्युडो फोर्सेस. आभासी म्हणतो आपण त्याला. सो सेंट्रिफ्युगल फोर्स इज अ स्युडो फोर्स. आणि तो कुठं असतो? सर्क्युलर मोशन मध्ये असतो. स्युडो फोर्स अँड सेंट्रिपेटल फोर्स सेंट्रिफ्युगल फोर्स जो आहे इट इज present in the circular motion because it is accelerated motion, and the accelerated motion is it is example of non-inertial frame of reference. So तिथं non-inertial frame of reference आहे, त्यामुळे pseudo force आहे. आणि हा सेंट्रिफ्युगल फोर्स. तर फ्युगल का म्हणले? सेंट्रिपेटल आणि सेंट्रिफ्युगल याच्यामध्ये फरक काय? सेंट्रिपेटल फोर्स काय? इट इज डायरेक्टेड towards the center, and centrifugal force काय? It is directed away from the center. याचं मॅग्निट्यूड म्हणला तर सेमच राहील. F is equal to mr omega square. You can use this formula. mr omega square mv square upon r आणि mv omega. हे फॉर्म्युला तुम्ही याचं मॅग्निट्यूड फाइंड आउट करण्यासाठी वापरू शकता. सेंट्रिफ्युगल फोर्स. सेंट्रिफ्युगल फोर्स आता या डायग्राम मध्ये बघूया. सेंट्रिपेटल फोर्स कोणीकडे? टुवर्ड्स द सेंटर ऑफ द सर्कल, and centrifugal force is away from the center, along the radius. इकडच्या बाजूला असेल. लक्षात आलं? आता सेंट्रिफ्युगल फोर्स ची काही एक्झाम्पल्स आपण बघूया. लेट अस सी सम एक्झाम्पल्स ऑफ द सेंट्रिफ्युगल फोर्स. फर्स्ट एक्झाम्पल, मित्रांनो कधीतरी बस मध्ये बसला असेल, बसला ना? मग थांबलेली बस आहे, बस थांबलेली. बस जर थांबलेली असेल आणि आतले जे पॅसेंजर आहेत, तुम्हीच बसमध्ये बसला असं कन्सिडर केला, थांबलेल्या बसमध्ये आपण इकडं किंवा इकडं असं जाऊ शकतोय का? थांबलेल्या बसमध्ये होऊ शकते, पण ते वेगळ्या कारणाने होईल. आता सेंट्रिफ्युगल फोर्सचा आपण अभ्यास करतोय. जर ती बस मोशन मध्ये असेल आणि अचानक जर समजा त्या बसनं लेफ्ट टर्न घेतला, इकडे गेली बस, तर आतले पॅसेंजर या बाजूला जातील का या बाजूला जातील? द पॅसेंजर्स मूव्ह इन दिस डायरेक्शन. मग त्यांना कोण ढकललं तिकडं? दिस इज सेंट्रिफ्युगल फोर्स. म्हणजे सेंट्रिफ्युगल फोर्स मुळे ते या बाजूला. सेंट्रिफ्युगल फोर्सचे बरेचसे एक्झाम्पल्स आपण आपल्या डे टू डे लाईफ मध्ये बघू शकतो. बल्जिंग ऑफ द अर्थ. पृथ्वी काय व्हायला? इट इज बल्जेस अलॉंग द इक्वेटर. इक्वेटरला ते बल्ज झालेले. आता सेंट्रिफ्युगल फोर्स इज युज्ड इन द
वॉशिंग मशीन मध्ये सुद्धा सेंट्रिफ्युगल फोर्सचा अभ्यास केला. समजा एक कापड घेतलं, एक रुमाल घेतलं, पाण्यात बुडवलं आणि ते जर असं फिरलं तर आतले वॉटर ड्रॉपलेट्स काय होतात, ते मूव्ह अवे फ्रॉम द सेंटर. दिस इज जस्ट बिकॉज ऑफ दिस सेंट्रिफ्युगल फोर्स. अशी बरेचसे एक्झाम्पल्स आपण बघू शकतो सेंट्रिफ्युगल फोर्सचे. फॉर्म्युला काय त्याचा सेम आहे, mr². So let us see the application of this centripetal force. सेंट्रिपेटल फोर्सचा ऍप्लिकेशन का शिकायचं मित्रांनो, हे सगळं अभ्यास करत असताना त्याचं कुठेतरी प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन पाहिजे. आणि जोपर्यंत प्रॅक्टिकल ऍप्लिकेशन होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं महत्व कळत. सेंट्रिफ्युगल फोर्स, सेंट्रिपेटल फोर्स का गरजेचं आहे ते आता आपण जाणून घेऊया. सो सेंट्रिपेटल फोर्सचं ऍप्लिकेशन बघत असताना पहिलं ऍप्लिकेशन आपण घेऊया. व्हेकल इज मुव्हिंग अलॉंग अ कर्व रोड. एखादं व्हेकल आहे, कुठलं पण व्हेकल असेल आणि ते कशावर चाललेलं आहे, कर्व रोडवरून चाललेलं आहे. आणि कर्व रोडवरून जात असताना नेमकं त्याचं स्पीड किती असायला पाहिजे ते आपण फाइंड आउट करूया युजिंग दिस सेंट्रिपेटल फोर्स. आता एक रोड दाखवलेला आहे, या रोडची रेडियस, थर्ड रोडची रेडियस आहे r. दिस इज द व्हेकल विच इज मुव्हिंग अलॉंग दॅट कर्व रोड विथ व्हेलॉसिटी v इतके व्हेलॉसिटी किंवा स्पीडनं चाललेलं आहे. असे एक व्हेकल आहे. त्या व्हेकलवर एकूण फोर्सेस किती काम करतात ते आपण इथं बघूया. नंबर 1, हे जे व्हेकल आहे, आता मी इकडे डायग्राम दाखवलेला आहे, हॉरिझॉन्टल रोड आहे असा. दिस इज द व्हेकल. या व्हेकलवर पहिला फोर्स काम करत असते त्याचं वेट विच इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. तुम्हाला मला माहिती आहे वेट इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. कुठल्याही बॉडीचं त्याचं वेट असतेच. सो mg is the weight acting, this is the force which is acting vertically downward, and the next force is n. n ला काय म्हणतात, नॉर्मल रिएक्शन. तर शब्दातच आहे, नॉर्मल म्हणजे सरफेसला कसं पाहिजे, इट शुड बी परपेंडिक्युलर टू दॅट सरफेस. सो नॉर्मल रिएक्शन. तर असं एक व्हेकल आहे विच इज मुव्हिंग अलॉंग दिस कर्व्ड रोड. आणि आणखी एक फोर्स याच्यामध्ये असतो तो म्हणजे फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. थर्ड फोर्स कुठला आहे, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. परत एकदा बघा, नंबर 1 पहिला फोर्स कुठला आहे, वेट mg. सेकंड फोर्स इज n म्हणजे नॉर्मल रिएक्शन ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. आणि तिसरा जो फोर्स सांगितला तो फोर्स आहे फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. तर फ्रिक्शन कुठं असते, टायरचं सरफेस, गाडीचं जे टायर असते ना, टायरचं सरफेस आणि रोडचं सरफेस याच्यामध्ये फ्रिक्शन आहे. दॅट फ्रिक्शन, आता ते फ्रिक्शन कुठल्या बाजूला असेल, गाडी ज्यावेळी कर्व रोडवरून जात असते, कर्व रोडवरून गाडी जात असताना गाडी पॅसेंजर कुठल्या बाजूला जातात, या बाजूला, राईट. सेंट्रिफ्युगल फोर्स काम करतोय मगाशी सांगितलं. पण जर टायरचा सरफेस आणि रोडचा सरफेस याचा जर विचार केला त्याच्यामध्ये टँजेन्शियल असा फोर्स आहे, त्याचं नाव आहे स्टॅटिक फोर्स ऑफ फ्रिक्शन. तो कुठं काम करत असतोय, या साईडला. म्हणजे फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इकडे काम करतो. दिस इज Fs. इकडं म्हणजे कोणीकडं, टुवर्ड्स द सेंटर. कोणीकडे काम करायला, टुवर्ड्स द सेंटर. परत एकदा, स्टॅटिक फोर्स ऑफ फ्रिक्शन ऍक्टिंग टुवर्ड्स द सेंटर. आणि टुवर्ड्स द सेंटर असेल तर त्याला काय म्हणतात, सेंट्रिपेटल फोर्स. आणि सेंट्रिपेटल फोर्सचा फॉर्म्युला काय, 3 फॉर्म्युले, mr², mv²/r. थर्ड फॉर्म्युला इज mv⍵. तर आपण Fs in this case, Fs acts as the centripetal force. आणि हा सेंट्रिपेटल फोर्स कुठे काम करतोय, सेंटरला. Fs इज इक्वल टू आपण काय लिहूया, इट इज, आता सेंट्रिपेटल फोर्स म्हणून कोण काम करतोय, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. म्हणजे आपण असं लिहूया, Fs इज इक्वल टू mv²/r. काय लिहिलं कळत असेल, कारण हा फोर्स काय म्हणून काम करतोय, सेंट्रिपेटल फोर्स. आणि सेंट्रिपेटल फोर्सचे 3 फॉर्म्युले आहेत, त्यातला एक मी वापरला, mv²/r. हे लक्षात आलं. नेक्स्ट, ज्यावेळेला गाडी कर्व्ड सरफेसवरून जात असते, रोडवरून जात असते, त्यावेळेला 2 फोर्सेस काम करतात, एक mg आणि दुसरा आहे तो नॉर्मल रिएक्शन. गाडी मित्रांनो खाली जाते का, असं जात असताना अचानक खाली जाते का, वर जाते का, नाही. याचा अर्थ काय, तिथंच राहते ना. याचा अर्थ हा फोर्स आणि हा फोर्स एकमेकाला काय करतात, बॅलन्स करतात. म्हणजेच आपण असं लिहू शकतोय, कॅपिटल N इज इक्वल टू काय लिहू शकतोय, mg. सो दीज आर द 2 इम्पॉर्टंट इक्वेशन्स. आता फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन
हा कसा सांगितला जातोय तर स्टॅटिक फ्रिक्शन हे या पद्धतीने सांगितलं Fs इज इक्वल टू म्यू एस इंटू एन. म्यू एस इंटू एन. Fs म्हणजे फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन, एन म्हणजे नॉर्मल रिएक्शन आणि म्यू एस म्हणजे काय म्हणतात कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. काय म्हणायचं कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. दिस इज द कॉन्स्टंट. आता n ची किंमत काय mg. सबस्टिट्यूट दिस व्हॅल्यू ऑफ n हियर सो यू गेट Fs इज इक्वल टू काय ना म्यू एस काय तसं आहे n ची व्हॅल्यू काय आहे mg आणि Fh ची व्हॅल्यू काय ही तर टाकूया म्हणजे पुढचे इक्वेशन काय m v2 upon r is equal to mu s mg. so m gets cancelled, r पलीकडे नेला तर काय येते v2 is equal to mu s rg. v2 is equal to mu s rg. taking square root we will get v is equal to square root of mu s rg. this is very important relation. v is equal to square root of mu s rg म्हणजे ऑप्टिमम स्पीड इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ म्यू एस आरजी. आता एक मी तुम्हाला क्वेश्चन विचारतो, हे समजलं असेल तर उत्तर सांगू शकता. समजा एक कर्ड रोड आहे आणि त्या कर्ड रोडवरून ट्रॅक्टर चाललेला. ट्रॅक्टर माहिती आहे. नेक्स्ट सेकंड एक्झाम्पल घेऊया. मर्सिडीज एक चाललेली आहे. एक ट्रॅक्टर आणि मर्सिडीज सेम रोडवरून जातं. पहिला ट्रॅक्टर गेला असेल नंतर मर्सिडीज गेली असेल तर कुठल्या व्हेकलसाठी ऑप्टिमम स्पीड जास्त असेल? ट्रॅक्टरसाठी असेल का मर्सिडीजसाठी असेल? ऑप्टिमम स्पीड सेफ स्पीड कुठल्या व्हेकलसाठी जास्त असेल? ट्रॅक्टरसाठी का मर्सिडीजसाठी? तुम्ही विचार करू शकता. तर त्याचा आन्सर असा आहे the optimum speed is same for all the vehicles. असं कुठल्या रोडवर लिहिलेलं नसेल मर्सिडीज चालली तर या स्पीडनं चालवा, ट्रॅक्टर चालला तर या स्पीडनं, असा कुठं बोर्ड पाहिला का तुम्ही रस्त्यावर? नाही. ट्रक चालला तर अमक्या अमक्या स्पीडनं चालवा, एमआयटी चालली तर एवढ्या स्पीडनं जायला पाहिजे असं काही कुठं बोर्ड आहे की नाही? कॉमन स्पीड दिलेलं असते. इट इज फॉर ऑल द व्हेकल्स सेम. This optimum speed, this safe speed does not depends upon the mass of the vehicle. Mass of vehicle depends नाही. Depends upon only three factors. Number one is mu s, number two is radius, number three is g. आता g कॉन्स्टंट आहे. दिलेल्या रोडसाठी रेडियस पण कॉन्स्टंट आहे. तर mu s कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन हा याच्यावर ते डिपेंड करतं. कमी जास्त आपण करू शकतो. सो हे जे स्पीड आहे इट इज फॉर ऑल द व्हेकल्स. सगळ्या व्हेकलसाठी सेम आहे. सो दिस इज द फॉर्म्युला. नेक्स्ट याचं ऍप्लिकेशन काय आहे ते नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण बघूया. थँक्यू.